हम की दुनिया तारी। काका जी, आता आमचं कोड आहे का? ते कोणती वस्तू आहे जी तुम्हाला नवीन माणूस बनवू शकते, जी तुमचा पैसा, वेळ आणि शक्ती वाचवू शकते? पैसा, वेळ आणि शक्ती वाचवू शकेल आणि आपल्याला एक नवीन माणूस बनवू शकेल, अशी तर एकच गोष्ट आहे। काय? साधेपणा। साधेपणा? कारण जेवढे आपल्या गरजा वाढतील त्यांना पूर्ण करण्यासाठी तेवढाच वेळ, शक्ती आणि पैसा लावावा लागेल, आणि गरजांना तर काही अंतच नाहीये। साधेपणाने आपण उगीच्या गरजांवर नियंत्रण ठेवू शकतो आणि थोडक्यात खुश राहून आपण धन, शक्ती आणि वेळ वाचवू शकतो। वाह वाह काकाजी! आणि याचा जीवनात चांगल्या उद्दिष्टांसाठी उपयोग करून आपण प्रगती करू शकतो। काय बोललात बापूजी, वाह! आणि साधेपणातच सुंदरता आहे। वाह काकाजी, वाह! तुम्ही कोडाचं काय उत्तर दिलंय, थँक्यू थँक्यू। बापूजी, आता मी माझा कोडा ऐकव। हा ऐकव। हा कुठे मध्ये त्यांचंच घर आहे। माझा कोडा आहे की अशी कुठली गोष्ट आहे की जी मिळाल्यानंतर तुम्ही करू शकता काहीही, अवलंबून राहावं लागत नाही जराही। अरे काय जेठ्या, एवढं सोपं कोडं तुला सोडवता नाही आलं। काकाजी, आम्हाला आमचं कोड सोडवता नाही आलं, मग जेठा लालचं तर समजू शकत। काय अर्थ याचा? नाही जेठाजी, अय्यरच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की एका बिझनेसमॅनचं डोकं सतत आपल्या कामात अडकलेलं असतं ना, मग कदाचित त्यामुळे तुमच्यासाठी हे कोड यु नो थोडं अवघड आहे। बरोबर बरोबर बरोबर। अरे विचार कर, विचार कर जेठा, विचार कर। अरे प्रश्नातच उत्तर लपलंय। प्रश्नातच उत्तर लपलंय? आजोबा पप्पा तर काय, टप्पूला पण या प्रश्नाचं उत्तर नाही सापडलं। अरे टप्पू बेटा, जी मिळवल्यानंतर कोणावरही अवलंबून राहावं लागत नाही, अशी तर एकच वस्तू आहे, आत्मनिर्भरता। आत्मनिर्भरता? हो, कारण आत्मनिर्भर झाल्यानंतर माणूस काहीही करू शकतो, स्वतःच्या पायावर उभं राहिल्यानंतर त्याला कोणावरही निर्भर राहावं लागत नाही। थँक्यू थँक्यू थँक्यू। वा वा बापूजी वा, अहो ज्या कोड्याचं उत्तर आम्ही दिवसभर शोधू शकलो नाही ते तुम्ही चुटकीशरशी शोधून काढलं। चला चला आता बाकीची कोडी पण सोडवू। बापूजी, आता आमचं कोड। सिनियर सिटीजन आहेत ते। मी तो आहे ज्याची परिभाषा आहे कठीण, मी आहे शक्तिशाली पण दिसतो शक्तीहीन। अरे बाबा, याचं उत्तर तर मला शोधायची पण गरज नाहीये। हा तोच सिद्धांत आहे ज्याने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलंय। अहिंसा। अहिंसा? हा, अहिंसेची परिभाषा करणं खूप कठीण आहे। कोणालाही लागेल असं न वागणं ही अहिंसा। आज आपल्यामुळे खूप जंगलतोड चालू आहे, पशु पक्ष्यांना त्रास होतोय, तर ही हिंसाच आहे। कोणाला रागात अपशब्द बोलून त्याला दुःख देणं ही पण हिंसा आहे। मग लोक भले अहिंसावादी माणसाला कमजोर म्हणजे शक्तिहीन मानत असतील, पण त्याच्याहून जास्त शक्तिशाली अजून कोणीच नसतं। काकाजी, आता आता माझं कोड। जीवनात खरं धन काय असतं? जीवनात खरं धन, जीवनात खरं धन ते आहे अब्दुल ज्याच्या नसण्यामुळे कुठल्याही धनाला किंमत नाही, ना पैसे, ना सोनं, ना संपत्ती, ना प्रसिद्धी। आपल्या जीवनातलं खरं धन आहे आपलं आरोग्य। अब्दुल, तुझ्या कोड्याचं उत्तर आहे आरोग्य, स्वास्थ्य। खरी गोष्ट आहे काकाजी। हो, कारण जर आपलं आरोग्य ठीक नसेल तर आपण यातल्या कुठल्याच गोष्टीचा आनंद घेऊ शकत नाही। शरीर जर तंदुरुस्त असेल तर आपण सगळं करू शकतो। करेक्ट काकाजी। आरोग्यम धनसंपदा। चांगलं आरोग्य आपल्याला सगळ्या चिंतांपासून दूर ठेवतं, कुठल्याही आजाराशिवाय सुखी जीवन जगायला मदत करतं। अ हेल्दी मॅन इज अ वेल्दी मॅन। ऐकलं ना तारक, आरोग्य हेच खरं धन आहे। याचा अर्थ आता मी तुम्हाला जे काही खायला देईन, उकडलेलं बेचव, सॅलड, ड्राय फ्रुट्स, हे सगळं तुम्ही आनंदाने खात जा, कारण हेच खरं धन आहे।
अंजली बहिणी एक काम करा, मेहता साहेबांच्या लक्षात नाही राहणार. तुम्ही तुमच्या घरी एक बोर्ड लावून टाका, आरोग्य हेच धन आहे. आता तर मी हेच करणार जेठा भाऊ. ओय, आधी मेहता साहेबांच्या हातूनच एका वहीवर लिहून घ्या, आरोग्य हेच धन आहे, आरोग्य हेच धन आहे. आणि तरीही त्यांना लक्षात नाही राहिलं तर त्यांच्याकडून बोर्डावरच लिहून घ्या. अरे बाबा, हे सांगा, तुम्ही माझे मित्र आहात की शत्रू आहात? अहो, नक्कीच मित्र आहोत मेहता साहेब, म्हणून तर आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी आहे. अरे बाबा, आता मस्करी सोडा काकाजी, आता तुम्ही आमचं कोड सोडून द्या प्लीज. अरे नंबर लावला बघा यांनी. अशी कुठली ज्वेलरी आहे जी मागणारा असतो मोठा आणि देणारा असतो छोटा? अरे मेतूस, तुझ्या कोड्याचं उत्तर आहे क्षमा. ती परवाने वाली क्षमा? अरे अय्यरडी, अरे क्षमा नाही, क्षमा माफी. अच्छा अच्छा, बरोबर बरोबर काकाजी, डोक्यात येतच नव्हतं. ओ ते काय ना मेहता साहेब, बाहेर जाऊन तुम्ही पापडी चाट, समोसे, भेळ, माहित नाही काय काय खात असता, आणि अंजली वहिनींना सॉरी पण म्हणत नाही. म्हणूनच तुम्हाला या कोड्याचं उत्तर नाही सुचलं. हे तर तुम्ही अगदी मुद्द्याचं बोलात हा सोडी भाऊ. रोशन तर पार्टी बिटीचा विचार येताच मला सॉरी म्हणतो. बरोबर, बायकोच्या रागापासून वाचण्याचं ब्रह्मास्त्र आहे सॉरी. खरी गोष्ट आहे. मित्रांनो, आजपासून मी एक काम करतो, मी अंजलीचं नावच सॉरी करतो, म्हणजे दिवसातून जितक्या वेळा हाक मारेन तेव्हा सॉरी सॉरी म्हणता येईल. अरे मग तर मेहता साहेब, तुम्हाला रोज सकाळी हेच म्हणावं लागेल, अगं सॉरी, जरा कारल्याचा ज्यूस तरी आणून दे. अरे चला बाबा, चला हसणं सोडा आणि बाकीची कोडी सोडवूया, वेळ खूप कमी आहे. काकाजी, आता माझ्या कोड्याची पाळी आहे. याला काय अर्थ आहे? बरोबर आहे, बरोबर. हा थँक यू. जी माणसाच्या मनातून करते स्वच्छता, अशी कोणती आहे गोष्ट जी प्रत्येक समस्येमध्ये देते सगळ्यांना धीर? गोली बेटा, तू मंदिरात जातोस तेव्हा काय करतोस? देवाचं दर्शन. हा, दर्शन केल्यानंतर काय करतोस? प्रसाद खातो. हा, पण प्रसाद खायच्या आधी काय करतो? प्रार्थना करतो. तर कोमल बेटा, तुझ्या कोड्याचं उत्तर आहे प्रार्थना. प्रार्थना? हो, कारण प्रार्थना करत राहण्याने आपल्या मनातल्या वाईट विचारांची सफाई होत असते, आणि प्रार्थनाच आहे जी आपल्याला प्रत्येक समस्येशी लढण्यासाठी बळ देते. हो काकाजी, तुम्ही खरं बोलताय. मी जेव्हाही प्रार्थना करते ना, माझे सगळे प्रॉब्लेम्स गायब होऊन जातात. थँक यू. हो, आता माझं कोड आहे, माझं कोड. ए भिडे, आता मला विचारू दे ना. अरे, माझं लग्न नाही झालं ना अजूनपर्यंत, त्यामुळे. अरे विचारू दे ना मला प्लीज. अजिबात. विचारा विचारा पोपट भाऊजी, विचारून घ्या. तर काकाजी, माझं कोड असं आहे, अशी कोणती गोष्ट आहे ज्याशिवाय जीवन आहे अपूर्ण, जी मिळाली तर जीवन होऊन जाईल पूर्ण, जे पंडित बनवणार आहे ज्ञान, मित्रा त्याची तुला आहे का जाण? ओ, हे कोड तर मोठं अवघड आहे. अगदी पोपटलाल सारखी. काय काहीच नाही, ते कोड काय बोल जरा. पोपट बेटा, अशी तर एकच वस्तू. बायकोची गोष्ट करताय ना तुम्ही? माझ्या मनात पण तोच विचार येत होता, पण हे सगळे लोक म्हणतात की हे सगळं चुकीचं. अरे नाही बाबा, तू ऐक. पोथी पड पड जग मुआ, पंडित हुआ ना कोई, ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय. पोपट बेटा, तुझ्या कोड्याचं उत्तर आहे प्रेम. प्रेम? हा, कारण प्रेमाशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. तसं शरीर आहे पण आत्मा नाही. प्रेमच आपल्या जीवनाला सप्तरंगी बनवतं आणि त्याला सुंदर बनवतं. अरे हो, अरे हो काका, थँक्यू थँक्यू. आणि पोपटलाल, फक्त बायकोचं प्रेमच प्रेम नसतं. काकाजी प्रत्येक प्रकारच्या प्रेमाची गोष्ट करतायत, म्हणजे तू हे नको समजूस की तुझ्या आयुष्यात प्रेम नाहीये. नाही नाही मेहता साहेब, मला अजिबात असं वाटत नाहीये. मला माहितीये ना, माझ्या जीवनात खूप प्रेम आहे. मी तुमच्या सगळ्यांवर किती प्रेम करतो. आम्ही सगळे तुझ्यावर किती प्रेम करतो. सगळ्यांवर प्रेम करा आणि सर्वांसोबत प्रेमाने राहा. अहो बोला लोक. आता आपणच उरलोय माधवी. अयो, आता माझं कोड आहे का? बोल. मी कोण आहे, मी कोण आहे, मी कधीच हरत नाही, नेहमीच जिंकतो, कुठली तलवार मला कापू शकत नाही, माझ्यावर कधी संकट येत नाही. पण
आजोबा अशी कुठली गोष्ट कशी असू शकेल? अरे बेटा, अशी गोष्ट आहे आणि ती तुलाही माहित आहे. तू प्रश्नातच तुझ्या कोड्याचं उत्तर देऊन टाकलं. तुझ्या कोड्याचं उत्तर आहे खरं. सत्य, सत्यमेव जयते. सत्य नेहमीच जिंकत असत. ते म्हणतात ना, सत्याला तडा जात नाही, सत्य कधीच हरत नाही. अरे इतकं सोपं आहे याचं उत्तर. आजोबा, तुमचं डोकं आहे की सुपर कम्प्युटर? गोली, आजोबांचं डोकं तर कम्प्युटर पेक्षाही फास्ट आहे. बोला चंपक काका यांचा. अरे बस बस बाबानो, माझी प्रशंसा करणं सोडा आणि लवकर तो मेसेज जिथे पाठवायचा तिकडे पाठवा. वेळ बघा, 8:30 वाजले. झालं जी झालं, मी तर मेसेज पाठवून दिला. मी पण. हे चांगलं झालं, आता बघूया काय उत्तर येतं. आणि आता हे सुद्धा कळेल की अमूल्य बक्षीस काय आहे. खरी गोष्ट आहे. यस. आणि याचाही पत्ता लागेल की अनमोल बक्षीस देणारा आहे तरी कोण. वाटतं मेसेजचा रिप्लाय आला. बघा बघा काय मेसेज आलाय. अभिनंदन, तुमचं उत्तर बरोबर आहे. तुम्हाला आमच्याकडून मिळेल एक अनमोल बक्षीस. तुमचं अनमोल बक्षीस तुम्ही उद्या सकाळी चंपकलाल गडांकडून घेऊ शकता. काकाजी, बापूजी, हे अनमोल बक्षीस तुम्ही देणार आहात? म्हणजे काकाजी, हे सगळं पोस्ट कार्ड, हे मेसेजेस, हे सगळं तुम्ही? हो, हे सगळं मीच केलंय. असं करण्यामागे काय कारण होतं काकाजी? अरे बाबा, तुम्ही सगळे विसरलात. उद्या काय आहे? उद्या सुट्टी आहे. हो हो, हो सुट्टी आहे, पण कशासाठी सुट्टी आहे? गांधी जयंती. गांधी जयंती. आणि आजच्या काळामध्ये लोकांना गांधी जयंती कमी, सुट्टी जास्त लक्षात राहत. गांधीजींचे सिद्धांत लोक विसरले. बस फक्त लक्षात राहते ती गांधीजींची फोटोवाली नोट. म्हणूनच आजच्या काळात तुम्हा सगळ्या लोकांना गांधी बापू आणि त्यांच्या शिकवणीची आठवण यावी म्हणून हे सगळं केलं. अगदी बरोबर केलं काकाजी. या कोड्यांची उत्तरं सत्य, अहिंसा, प्रेम, साधेपणा, स्वास्थ्य, आत्मनिर्भरता, क्षमा आणि प्रार्थना, हे सगळे गांधीजींचे तर सिद्धांत आहेत. खरंच, म्हणजे सगळ्या कोड्यांची उत्तरं आपल्या समोर होती. आणि आपल्याला हे सुद्धा माहित होते की उद्या 2 ऑक्टोबर आहे गांधी जयंती. हो, पण आपण हे नाही समजू शकलो की सगळी कोडी गांधीजींच्या शिकवणीशी निगडीत आहेत. गांधीजींचे सिद्धांत आमच्या लक्षात नाही आले म्हणून आम्हाला लाज वाटते काकाजी. सिरियसली काकाजी, आम्हाला खरंच खूपच लाज वाटते. अरे नाही नाही, लाज वाटून घेण्याची काही गरज नाहीये. तुमच्या हे लक्षात आलं नाही कारण तुमच्या सगळ्यांचं लक्ष अनमोल बक्षिसावर होतं, गांधीजींवर नाही. म्हणजे काकाजी, अनमोल बक्षीस असं काहीच नाहीये? अरे हाय, नक्कीच आहे. तुम्हा सगळ्यांना उद्या सकाळी अनमोल बक्षीस मिळणार. पण ते बक्षीस छेशू. ते तर तुम्हाला उद्या सकाळीच कळेल. उद्या 2 ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंती, गांधी बापूंची 151वी जन्मजयंती. उद्या सकाळी 7 वाजता आपण सोसायटीच्या कंपाऊंड मध्ये एक छोटासा कार्यक्रम करणार आहोत आणि गांधी बापूंच्या आठवणी आपण ताज्या करणार, त्यांचे सिद्धांत आठवणार आणि त्यांची प्रिय भजनं गाणार. हो नक्की. आणि त्याच्या सोबतच तुम्हाला सगळ्यांना तुमची अनमोल बक्षीस सुद्धा मिळणार आहे. पण बाबानो, तुम्ही सगळेजण सकाळी 7 वाजता याल ना? जेठालाल, सकाळी 7 वाजता? अरे हो भाऊ, माहिती आहे. 7 वाजता सकाळी सकाळी. मान्य आहे बाबा की मी कधी कधी सकाळी उशिरा जागा होतो, पण उद्या तर भाऊ गांधी जयंती आहे. उद्या 7 वाजता का 7:45 तयार होऊन बसतो मी. तर मग हे ठरलं की उद्या सकाळी ठीक 7 वाजता आपण गांधी जयंतीचा कार्यक्रम करायला भेटणार आहोत. आणि कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन टपू सेना आणि अब्दुल करतो. महात्मा गांधीजी, महात्मा गांधीजी, महात्मा गांधीजी.
आजपासून 151 वर्षापूर्वी गुजरातच्या पोरबंदर शहरामध्ये 2 ऑक्टोबर 1869 एका विचाराचा जन्म झाला आणि त्या विचाराचं नाव आहे मोहनदास करमचंद गांधी। त्यांचं व्यक्तिमत्वच इतकं महान आहे की त्यांना फक्त आपल्या देशातच नाही तर पूर्ण जगभरामध्ये कोणत्याही परिचयाची आवश्यकता नाही। आज आपण गांधीजी आणि त्यांच्या जीवन मूल्यांची आठवण करून त्यांची ही 151वी जन्मजयंती साजरी करूया। क्या बात है, वाह। हे सगळं आयोजन करून तुम्ही तर या क्षणाला अनमोल करून टाकलं। अनमोल वरून आठवलं काकाजी, तुम्ही ते अनमोल बक्षीस देणार होतात ते काय? वेळ आल्यावर सगळं कळेल। जरा शांती ठेव, शांती ठेव। हो पोपटलाल, अमूल्य बक्षिसाची उत्सुकता आम्हा सगळ्यांनाच आहे, पण आजच्या दिवशी जरा शांत रहा। हो समजलं समजलं, सॉरी हा, सॉरी काकाजी। काय काय? अच्छा पोरानो, तुम्हाला माहिती आहे गांधीजींना आपल्या राष्ट्रपित्याचा दर्जा मिळाला त्याच्या मागे पण एक कहाणी आहे। हो आजोबा, 1944 ला श्री सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूरच्या एका रेडिओ प्रोग्राम मध्ये गांधीजींना पहिल्यांदा राष्ट्रपिता म्हणून त्यांच्याकडून स्वातंत्र्याच्या लढाईसाठी शुभकामना मागितल्या होत्या। शाबास, वाव, उषा। हो त्याला शिकवलं ना लहानपणापासून, पूर्ण देश त्यांना प्रेमाने बापू पण म्हणतो। बापूंचं पूर्ण जीवनच आदर्श, त्यांच्या बद्दल बोलायला कदाचित आजचा पूर्ण दिवसही कमी पडेल। आज आपण त्यांच्या महान विचारांचं स्मरण करायचं, त्यांच्याबद्दल जर कोणाला काही बोलायचं असेल तर तो नक्की बोलू शकतो। काकाजी, आपण आज सगळे इथे गांधी बापूंचा जन्मदिवस साजरा करायला उपस्थित आहोत, पण तुम्हा सगळ्यांना हे कळल्यावर आश्चर्य होईल की गांधी बापू स्वतःचा वाढदिवस कसा साजरा करत होते। सांगा ना बाबा। गांधी बापू त्यांच्या जन्मदिवशी ईश्वराची प्रार्थना करायचे, चरखा चालवायचे आणि जास्तीत जास्त वेळ ते मौन राहायचे। मौन, ते म्हणायचे की माझं जीवनच माझा संदेश आहे। अगदी बरोबर बोलले होते गांधीजी। गांधीजी त्यांचा जन्मदिवस असा साजरा करायचे हे तर मला माहितीच नव्हतं। मग तुला हे माहिती आहे की महात्मा गांधींनी जीवनाचे 11 अनमोल मंत्र दिले होते, ज्यांना 11 महाव्रत म्हणतात, बरोबर ना? अगदी बरोबर, अगदी बरोबर। अरे वा जाठाला, तुला माहिती आहे? अरे माहिती आहे म्हणजे काय म्हणताय अय्यर भाऊ, फक्त माहिती नाही तोंड पाठ आहेत मला सगळे। अरे वा, लहानपणी बचाव मध्ये आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा प्रार्थनेमध्ये रोज बोलायचो। अरे वा जेठाजी, मग तुम्ही स्टेजवर जा आणि बोला ना। हो हो। अरे बाप रे बबीताजी, काय बोलून बसलात तुम्ही? नाही तसं तर मला आठवत आहे, पण अचानक सगळ्यांसमोर हे बोलणं थोडं अवघड होईल। जेठाजी काय झालं? बबीता तो विचार करतोय की त्याला शाळेत सगळं आठवत होत, आता काही आठवत नाहीये। नाही नाही, आठवत आहे मला, एकदम आठवत आहे। तर मग बोल। मग बोलतो ना, त्याच्यात काय। जा जा जा। सत्य अहिंसा चोरी न करवी, वण जोईतो नव संघरवू, ब्रह्मचर्य ने जाते मेहनत, कोई अड़े ना अभरा हूं, अभय स्वदेशी स्वार्थ त्यागने, सर्वधर्म चरखा गणवा, आ अगियार महाव्रत समझी, नम्रपणे नित आचरवा। इथे गोकुळधाम मध्ये गांधी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि तुम्ही जिथे राहता तिथे गांधी जयंती साजरी करा। आपल्या येणाऱ्या पिढीला गांधीजींच्या मूल्यांबद्दल सांगा, म्हणजे ते गांधीजींच्या दाखवलेल्या मार्गावर चालतील, नव्या देशाचं निर्माण करतील त्यांच्या मूल्यांवर चालतील, आणि देशाचंच नाही तर आपल्या भविष्याचंही निर्माण करतील, एक आदर्श नागरिक होतील। आणि इथे गोकुळधाम मध्ये गांधी जयंतीच्या दिवशी पुढे काय होत आहे हे बघण्यासाठी गोकुळधामची दुनियादारी बघत राहा, हसत राहा। महात्मा गांधी अमर रहे। जय हिंद।